बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुडाळ येथील बॅरिस्टर नाथपाई सेवांगण इथं जिल्हा पत्रकार संघाचा पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. मात्र या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले रणजित देसाई यांच्या एका विधानानं जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. सध्या मी सायलेंट मोडवर असून जे काही बोलायचं आहे ते गुढीपाडव्यानंतरच बोलेन, असं सूचक वक्तव्य देसाई यांनी केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून रणजित देसाई हे सक्रिय राजकारणापासून काहीसे दूर असल्याचं पाहायला मिळत आहे. पत्रकार संघाच्या व्यासपीठावर बोलताना त्यांनी स्वतःच यावर शिक्कामोर्तब केलंय. बोलायला सुरू करा काहीतरी, परंतु गेले 2-3 महिने सध्या मी सायलेंट मोडवरती आहे आणि निश्चितपणे जे काय बोलायचं आहे तर ते व्यासपीठ मला योग्य व्यासपीठ सापडलेलं नाही गेले 2-3 महिन्यात. परंतु जे काय बोलायचं आहे ते निश्चितपणे गुढीपाडव्यानंतर नवीन वर्षात काय ते बोलणार आहे एवढं मात्र नक्की. असो आजचा पत्रकारांचा पुरस्कार वितरण सोहळा आहे. मी आदर्श पुरस्कार ज्या पत्रकारांना मिळाला, आमचे मार्गदर्शक संतोषजी वायंगणकर, भरतजी केसरकर आणि जतीनजी विसे या तिघांचे मनापासून अभिनंदन करतो. कुडाळ तालुका पत्रकार समितीच्या वतीने माझ्या मते गेली 20-22 वर्ष, कारण 2004 मध्ये कदाचित सुरू झाले, 4 किंवा 5 मध्ये सुरू झाले असतील, तेव्हापासून माझ्या आजोबांच्या नावाने आणि त्यानंतर वसंतराव दळवी यांच्या नावाने अशा प्रकारचे पुरस्कार हे देण्यात येतात. मी खरोखर या कुडाळ तालुका पत्रकार समितीचे मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हाला देसाई आणि वालावलकर कुटुंबियांची आपण दरवर्षी या निमित्ताने आठवण काढता, माझ्या आजोबांच्या नावाने पुरस्कार देता आणि त्याचं सातत्य देखील आपण इतकी वर्ष राखलेलं आहे. मगाशी जसं आमचे केसरकर साहेब म्हणाले की आता डिजिटल मीडिया किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून एखादी बातमी लगेचच ती लोकांपर्यंत पोहोचलेली असते आणि दुसऱ्या दिवशी मग वृत्तपत्रात काय वाचणार असा देखील प्रश्न असतो. परंतु मला नेहमी असं वाटतं की बातमी कधी शिळी होत नसते. जसा भात असतो तो दुसऱ्या दिवशी त्याला फोडणी देऊन अगदी त्याला असा झणझणीत जसा फोडणीचा भात केला जाऊ शकतो, अशा प्रकारे प्रत्येक बातमी देखील असते. तुमच्यासारखे जे सर्व पत्रकार इथे बसलेले आहेत ते पत्रकार आपल्या कौशल्याने त्यामध्ये सगळ्या जे काय त्याचे डिटेल्स असतात, अन्य गोष्टी असतात. लोकांना खरं तर मी डिजिटल मीडियावाले पण इथे बसलेले आहेत, पण त्यांचा अवमान करत नाही. परंतु डिजिटल मीडियापेक्षा खरं तर प्रिंट मीडियावरती अजूनही माझ्यासारखा एक सर्वसामान्य जो माणूस आहे तो त्याच्यावर विश्वास ठेवतो, अगदी त्याच्यावर विसंबून असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या हातात पेपर कधी येणार याची देखील आपण वाट बघत असतो. त्यामुळे पत्रकारांचं काम आहे हे खूपच उल्लेखनीय आहे आणि ते असं चालू राहिलं पाहिजे. किती त्याच्यावरती वेगवेगळे नवीन जरी त्याच्यावर इन्व्हेन्शन झाली किंवा काय आणि पुढारलं तरी सुद्धा आपलं जे लिखाणाचं काम आहे ते सुरूच राहिलं पाहिजे आणि फक्त विद्यार्थ्यांना जाता तेवढा सल्ला देईल. संस्कृती खूप महत्वाची आहे. आपण त्यामुळे प्रगल्भ होतो, आपले विचार त्यामुळे सुधारतात आणि त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की सकाळचं वृत्तपत्र आणि किमान रात्री झोपताना पुस्तकात 4 पानं माझ्या आजोबा असतील किंवा वडिलांनी मला तो पायंडा घालून दिलेला आहे आणि मी अभिमानाने कायम सांगतो. आज देखील मी किंवा माझे मोठे बंधू ॲडव्होकेट संग्राम देसाई कुठे आम्ही गेलो तरी आमच्यासोबत पुस्तक असतं आणि त्या 2 गोष्टी, सकाळचं वृत्तपत्र हे महत्वाचं आहे. नाव घेत नाही आता कुठचे वृत्तपत्र वाचतो, सर्वच आमचे पत्रकार मित्र आहेत. ती वृत्तपत्रातलं जे काय असतं ते सखोल अभ्यास वृत्तपत्राचे देखील, म्हणजे वरच्यावर बातम्या वाचत नाही, हेडिंग्स वाचत नाही, तर वृत्तपत्र आणि रात्री एखादं पुस्तकातले किमान आपल्याला वेळ नसला तर 4 पानं तरी आपण सगळ्यांनी वाचावी, हे कायम आपल्या आचरणात ठेवा एवढी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा